एक्टिव महाराष्ट्र आवाज जनतेचा। शरद पवार यांनी आज त्यांचा जे राजीनामा दिलेला आहे त्यानंतर राजकीय जे अनेक घडामोडी आहेत ते घडताना दिसत आहेत, अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत, आपल्याला नेमकं काय वाटतं? नाही, कसं आहे, खरं तर हा त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे आणि एक व्यक्ती किंवा एक माणूस म्हणून बोलायचं झालं तर त्यांचा जो वय किंवा त्यांना असलेला आजार याचा विचार करून त्यांनी त्या अर्थात माननीय रावसाहेब त्या दिवशी मुलाखतीत बोलले की कामात वाघ आहेत, परंतु ते काम करतात, परंतु कुठेतरी थांबायला हवं आहे आणि ते थांबले असावेत, परंतु ते पवारसाहेब आहेत, त्यांच्यावर एवढं मोठं भाष्य करण्यासारखा एवढा मोठा मी नाही आहे, परंतु एकंदरीतच ज्या हालचाली चाललेल्या होत्या किंवा ऐकण्यात येत होत्या, अफवा असतील कदाचित, तर त्या कुठेतरी थांबावा यासाठी त्यांनी हा मास्टर ट्रॉफी खेळला असेल। तुम्ही आता विषय काढला की अफवा, तर अजित पवारांवर येते मी की अजित पवार मध्यंतरी नॉट रिचेबल होते आणि त्यानंतरच्या ज्या घडामोडी आपण बघितल्या तर सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री पदासाठी त्यांचं नाव चर्चेला आलं होतं, तर ह्या सगळ्या शरद पवारांचा निर्णय आणि ती घटना याच्यात काही तुम्हाला एक संलग्न काही वाटतंय का? नाही, एक राजकारणी म्हणून मी बोलू ना, हा त्यांचा मास्टर स्ट्रोक आहे, तो अनेक अंगाने असू शकतो, ते पवार साहेब आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलणार।